Hello everyone. So we are going to start our new topic, that is anti-arrhythmic drugs. Okay. So what is meant by this anti-arrhythmic drugs? So word anti-arrhythmic is indicate the drugs which is act against the arrhythmia. Okay. So what is mean by this arrhythmia? So arrhythmia means what? The irregular heartbeat. Okay, irregular means what? Our normal heartbeat we can consider as a 70 to 72 heartbeat per minute. So irregular means what? It may get increase in heartbeat or it may get decrease in heartbeat. It is called as the irregular heartbeat. Okay, so it is related to tachycardia and bradycardia. So this tachycardia and bradycardia combinedly called as the arrhythmia. When your heartbeat get increase above the normal, or once your heartbeat get decrease below the normal, that condition is called as the that condition is called as the arrhythmia. And drug which are used, or any medicine which are used to treat this arrhythmic condition, that drugs is known as the anti-arrhythmic drugs. Okay, then why this arrhythmia cause? What is the causes of this arrhythmia? This is particularly caused due to dysfunctioning of SA node, sinoatrial node, which generate the heartbeat. Okay, so this dysfunctioning in this sinoatrial node causes the arrhythmia. Okay, so arrhythmia म्हणजे काय? जर आपले नॉर्मल हार्टबीट जे असतात ते 72 to 70 70 ते 72 हार्टबीट एका मिनिटाला आपले होतात, हृदयाचे ठोके पडतात असं आपण म्हणतो. पण ज्यावेळी ह्या हार्टबीट जे आहेत ते इरेग्युलर होतात, म्हणजे एकतर वाढतात 70 ते 72 पेक्षा जास्त होतात, किंवा त्या नॉर्मल रेंज पेक्षा कमी होतात, त्या कंडिशनला आपण अरेथमिया म्हणतो. आणि ह्या अरेथमिक कंडिशनसाठी जे ड्रग्ज आपण यूज करतो त्या ड्रग्जना काय म्हटलं जातं? तर अँटी अरेथमिक ड्रग्ज असं म्हटलं जातं. आता अरेथमिया कशामुळे होतो? तर जो एसए नोड आहे, सायनोॲट्रियल नोड, की जो हार्टचा हार्टबीट जनरेट करतो, की ज्याला आपण पेसमेकर असं सुद्धा म्हणतो, त्याचं ज्या ज्या वेळेला डिस्फंक्शनिंग होतं त्या त्यावेळी एकतर हार्टबीट वाढतात किंवा डिक्रीज होतात, किंवा अदर रिझन जे आहेत. सो हे एसए नोड जेव्हा डिस्फंक्शनिंग होतं त्यावेळी आपले हार्टबीट वाढतात, किंवा अदर रिझन्समध्ये अल्कोहोल आहे, स्मोकिंग्स आहेत, हायपरटेन्शन्स आहेत, अशा काही रिझन्स आहेत की ज्याच्यामध्ये हे हार्टबीट इन्क्रीज होतात, त्यांना आपण अँटी अरेथमिक कंडिशन म्हणतो. आणि हे जे ड्रग्ज आपण ह्या ट्रीटमेंटसाठी वापरतो त्याला अँटी अरेथमिक ड्रग्ज असं आपण म्हणतो. सो लेट सी इन डिटेल्स अवर टॉपिक, दॅट इज अँटी अरेथमिक ड्रग्स. स्मॉलर टॉपिक आहे, इंट्रोडक्शन, क्लासिफिकेशन, आणि 3 ड्रग्ज आहेत फक्त. सो आजच्या लेक्चरला आपण अँटी अरेथमिक ड्रग्ज संपू शकतो, कारण आता राहिलेले टॉपिक जे आहेत हे असेच आहेत, ऑलमोस्ट 3-4 टॉपिक जे आहेत. ओके, सो इन एक्झाम दे कॅन आस्क व्हॉट इज अन अरेथमिया. सो अरेथमिया म्हणजे काय? अन अरेथमिया इज अन अबनॉर्मल रिदम ऑफ द हार्ट. अरेथमिया म्हणजे काय? अबनॉर्मल रिदम ऑफ द हार्ट. जो काय हार्टचा रिदम आहे, लब दब की जो ठोका पडणं, तो अबनॉर्मल होऊन जाणं, त्या कंडिशनला काय म्हटलं जातं? अँटी अरेथमिया असं, त्याला अरेथमिया असं म्हटलं जातं. हार्ट अरेथमिया अल्सो नोन ॲज द इरेग्युलर हार्टबीट. हार्टचा जो अरेथमिया आहे त्याला आपण इरेग्युलर हार्टबीट असं सुद्धा म्हणतो, किंवा कार्डियक डिसअरेथमिया किंवा कार्डियक डिसअरेथमिया असं सुद्धा म्हटलं जातं, कारण कार्डियकचा जो रिदमिसिटी आहे ते तिचं डिसफंक्शनिंग होतं, म्हणून तिला कार्डियक डिसअरेथमिया असं म्हटलं जातं. सो धिस हार्ट अरेथमिया अल्सो नोन ॲज द इरेग्युलर हार्टबीट, कार्डियक डिसअरेथमिया इज अ ग्रुप ऑफ कंडिशन्स वेअर द heartbeat is irregular that may be too slow or too fast. ही अशी कंडिशन आहे, ही ग्रुप ऑफ कंडिशन आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंडिशन ह्या इन्व्हॉल्व होतात, की ज्याच्यामध्ये तुमचे हार्टबीट मे बी टू फास्ट जास्त सुद्धा होतील किंवा टू स्लो कमी सुद्धा होतात. सो अरेथमिया आर ब्रोकन डाऊन इन टू 4 स्टेप्स. ओके, अरेथमियाचं क्लासिफिकेशन केलं गेलेलं आहे 4 प्रकारे, की स्लो हार्टबीट और स्लो अरेथमिया, फास्ट हार्टबीट और फास्ट अरेथमिया, इरेग्युलर हार्टबीट अँड अर्ली हार्टबीट. सो स्लो हार्टबीट मीन्स वॉट? वी कॅन कॉल दिस दॅट ब्रॅडिकार्डिया. स्लो हार्टबीटला आपण काय म्हणतो? ब्रॅडिकार्डिया. व्हाईल फास्ट हार्टबीट इज नोन ॲज द टॅकिकार्डिया. फास्ट हार्टबीटला आपण म्हणतो टॅकिकार्डिया. देन इरेग्युलर हार्टबीट म्हणजे अबनॉर्मल, म्हणजे कंटिन्युअसली एकदा 70-72 आहेत, एकदा 70-72च्या वरती, एकदा त्या 70च्या रेंजच्या खाली, असं इरेग्युलर हार्टबीट होणं त्याला म्हटलं जातं फ्लूटर किंवा फिब्रिलेशन. इरेग्युलर हार्टबीट मीन्स वॉट? फ्लूटर किंवा फिब्रिलेशन असं त्याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये म्हटलं जातं. देन अर्ली हार्टबीट. अर्ली हार्टबीट मीन्स वॉट?
प्रीमॅच्युअर कॉन्ट्रॅक्शन म्हणजे गरजेचं नसताना झालेलं हार्टचं कॉन्ट्रॅक्शन, दॅट इज कॉल्ड ॲज द अर्ली हार्टबीट. सो मोस्ट ऑफ अरेथमिया आर नॉट सिरियस. अरेथमिया ही सिरियस कंडिशन नाही आहे तशी, म्हणजे बाकीच्या हार्ट अटॅक म्हणा, कार्डियक फेल्युअर म्हणा, तशी तितकी सिरियस कंडिशन ही अरेथमिया नाही आहे. ओके, बट सम कॅन बी प्रिडिपोज द इंडिव्हिज्युअल टू स्ट्रोक और कार्डियक अरेस्ट. पण जर कंटिन्युअसली हा कार्डियक अरेथमिया तुमचा येत राहिला तर त्याचं कन्व्हर्जन कदाचित स्ट्रोकमध्ये किंवा कार्डियक अरेस्ट, तुमच्याला हार्ट अटॅक किंवा कार्डियक फेल्युअरमध्ये किंवा ब्रेनचा स्ट्रोक येणं अशा कंडिशनमध्ये ते होऊ शकतं. त्याच्यामुळं ज्यावेळी ही कंडिशन उद्भवेल त्याच वेळी ती व्यवस्थित ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे, जरी ती सिरियस नसली तरी. सो धिस कार्डियक अरेथमिया मे बी कॉज फ्रॉम डिसऑर्डर इन नॉर्मल मेकॅनिकल ॲक्टिव्हिटी ऑफ द हार्ट डिपेंड अपॉन स्पेसिफिक सिक्वेन्स ऑफ electrical activation for all myocardial cell during each beat, beginning first at SA node and ending with depolarization of the ventricle. So cardiac arrhythmia चा कॉज काय आहे? These are the disorder in normal mechanical activity of the heart. म्हणजे जी कार्डियक सायकल आपण गेल्या वर्षी स्टडी केली होती तिच्यामध्ये त्या कार्डियक सायकलच्या मेकॅनिझममध्ये काहीतरी डिसफंक्शनिंग किंवा गडबड झाल्यामुळं उद्भवणारी जी कंडिशन आहे तिला अरेथमिया असं म्हटलं जातं. ही कंडिशन का उद्भवते तर जे इलेक्ट्रिकल इम्पल्स कॅरी होतात, म्हणजे कार्डियक सायकलमध्ये जो एसए नोड इम्पल्स जनरेट करतो सायनोएट्रियल नोड, आणि तिथून तो एव्ही नोडकडे पाठवतो, ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोडकडे. ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोड त्याला पुन्हा पुरकेंजी फायबर आणि बंडल ऑफ हिल्सद्वारे दोन्ही व्हेंट्रिकलकडे पाठवते आणि व्हेंट्रिकलचं डिपोलरायझेशन होतं. ही जी पूर्ण सायकल आहे किंवा हे जे पूर्ण ही जी पूर्ण हार्टची मेकॅनिकल ॲक्टिव्हिटी आहे तिच्यामध्ये डिसफंक्शनिंग झाल्यामुळं, म्हणजे अगदी सुरुवातीपासून एसए नोडने इम्पल्स जनरेट करण्यापासून ते तो जनरेट झालेला इम्पल्स पुरकेंजी फायबरद्वारे सगळ्या व्हेंट्रिकलमध्ये पोचून व्हेंट्रिकलचं डिपोलरायझेशन होण्यापर्यंतची जी ॲक्टिव्हिटी आहे तिच्यामध्ये कुठेही डिसफंक्शनिंग झालं सुरुवातीपासून ते बिग फ्रॉम स्टार्टिंग टू एंडिंग, तर अरेथमिक कंडिशन जी आहे ती आपली उद्भवू शकते. Thus, arrhythmia may be arise due to alteration in conduction automaticity and refractory period of myocardial cells. So या ज्या मायोकार्डियल सेल आहेत हार्टच्या बेसिक सेल कोणत्या तर त्या मायोकार्डियल सेल, या मायोकार्डियल सेलची ऑटोमॅटिसिटी ही डिसफंक्शनिंग झाल्यामुळं, ते इम्पल्स जनरेशनचं डिसफंक्शनिंग झाल्यामुळं हा जो कार्डियक अरेथमिया किंवा हार्ट अरेथमिया आहे तो काय होतो, उद्भवत असतो. सो डू यू अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय अरेथमिया? सो अरेथमिया इज अ अबनॉर्मल रिदम ऑफ द हार्टबीट. जर अरेथमियाची डेफिनेशन आली तर तुम्हाला हे सुरुवातीचे 2 पॉईंट लिहायचे पूर्ण डेफिनेशन. अँड अरेथमिया इज अन अबनॉर्मल रिदम ऑफ द हार्टबीट. हार्ट अरेथमिया इज ऑल्सो नोन एज अ इरेग्युलर हार्टबीट और कार्डियक डिसअरेथमिया. इट इज अ ग्रुप ऑफ कंडिशन वेअर द हार्टबीट is irregular, may be too slow or too fast. Okay, ही पूर्ण डेफिनेशन तुम्हाला व्हॉट इज अन अरेथमिया या क्वेश्चनला लिहायची आहे. देन अरेथमियाचे 4 टाइप्स आपण बघितले: स्लो हार्टबीट, ब्रॅडिकार्डिया, फास्ट हार्टबीट, टॅकिकार्डिया. इरेग्युलर हार्टबीट, इट इज कॉल्ड एज अ फ्लूटर और फिब्रिलेशन. अँड अर्ली हार्टबीट विच इज कॉल्ड एज द प्रीमॅच्युअर कॉन्ट्रॅक्शन्स. ओके, द नेक्स्ट कॉजेस ऑफ द अरेथमिया. अरेथमिया कशामुळे कॉज होऊ शकतो, असे कोणती कंडिशन्स आहेत की ज्याच्यामुळे अरेथमिया होऊ शकतो? सो अल्कोहोल अब्यूज, अल्कोहोलचं एक्सेसिव्ह कन्झम्पशन होत असेल तर, डायबेटिक कंडिशनमध्ये, ड्रग अब्यूज, तुम्हाला एखाद्या ड्रग्सला तुम्ही ॲडिक्ट झाला असेल तर, एक्सेसिव्ह मेडिकेशन, गरजेपेक्षा जास्त प्रमाणात औषधं असतील किंवा जी काही मेडिसिन घेतली असतील तर, एक्सेसिव्ह कॉफी कन्झम्पशन, कारण कॉफीमध्ये कॅफिन असतं, सो विच मे बी हार्मफुल फॉर द हार्ट. सो एक्सेसिव्ह कॉफी कन्झम्पशन, अतिप्रमाणात कॉफी घेणं सुद्धा तुम्हाला अरेथमिया कॉज करू शकतं. त्याच्यानंतर स्मोकिंग, मेंटल इलनेस, सम डाएटरी सप्लिमेंट, स्मोकिंग, जे काही सिगरेट वगैरे असेल किंवा इतर काय कोणतेही ड्रग्ज असतील त्यांचं स्मोकिंग, मेंटल स्ट्रेस, मेंटली टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, सम डाएटरी सप्लिमेंट्स, काही डाएट्स असेल आपलं की ज्याच्यामध्ये जंक फूड, ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणा किंवा ऑइली फॅटी सबस्टन्स जास्त असतील असं काही फूड असेल तर त्याच्यामुळे सुद्धा हार्टवर परिणाम होऊ शकतो. हायपर टेन्शन, हाय ब्लड प्रेशरमुळं फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन वाढल्यामुळे हार्टबीट नॉर्मल लेवलपेक्षा जास्त होतात आणि त्याच्यामुळे अरेथमिया होतो. हार्ट डिसीज लाईक कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर की ज्याच्यामुळे हार्ट बीट तुमचे लोअर होऊन जातात. हायपर थायरॉइडिझम अँड ओव्हर ॲक्टिव्ह ऑफ थायरॉइड ग्लँड, थायरॉइड ग्लँड ओव्हर ॲक्टिव्ह झाल्यामुळे आपलं हार्टबीट कमी व्हायला सुरुवात होते. देन स्ट्रक्चरल चेंजेस इन हार्टमध्ये काही स्ट्रक्चरल मॉडिफिकेशन झाल्यामुळं. देन स्कॅरिंग ऑफ द हार्ट ऑफन रिझल्ट ऑफ द हार्ट अटॅक. स्कॅरिंग ऑफ द हार्ट म्हणजे हार्टचे मसल विकनेस होऊन जाणं, त्याच्यामुळे हार्ट अटॅक येतो, त्यावेळी सुद्धा अरेथमिया होऊ शकतात. सो
नंबर ऑफ फॅक्टर कॅन बी कॉजेस द हार्ट टू वर्क इनकरेक्टली. ओके, सो असे काही वेगवेगळे फॅक्टर आहेत की जे इथे मी इनलिस्ट केलेले आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला हार्ट इनकरेक्टली चुकीच्या पद्धतीने वर्क होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला अरेथमिया आणि इतर कंडिशनला सामोरं जावं लागू शकतं. देन व्हॉट आर द सिम्पटम्स, की लक्षणं कोणती कोणती आहेत, की कसं ओळखायचं आपल्याला अरेथमिया झाला आहे की नाही. सो फर्स्ट वन इज द पाल्पिटेशन, म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी सगळ्यात जास्तीत जास्त घाम यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर डिझिनेस म्हणजे थकवा येतो, छोटंसं लाईट हेडेक अँड व्हर्टिगो, थोडं थोडं डोकं दुखत असतं. थकवा, डिझिनेस म्हणजे अगदी गरगरल्यासारखं वाटणं आपण म्हणतो ते. देन व्हर्टिगो, चक्कर आल्यासारखं होणं. सिंकोप, दॅट इज फेंटिंग और कार्डियक अरेस्ट. सिंकोप म्हणजे फेंटिंग, म्हणजे हार्ट तुमचं पंपिंग ॲक्शन लोअर होणं आणि त्याच्यामुळे कार्डियक अरेस्ट, मध्ये मध्ये हार्ट पंपिंग करायचं थांबणं, त्याच्यामुळे चेस्ट पेन होऊ शकतं. सो अशी काही महत्त्वाची सिम्पटम्स आहेत ती म्हणजे पाल्पिटेशन, डिझिनेस अँड सिंकोप. दीज आर द सिम्पटम्स ऑफ द अरेथमिया. ओके, देन नेक्स्ट पार्ट इज द टाइप्स ऑफ अरेथमिया. अरेथमियाचे टाइप्स कोणकोणते आहेत. सो देर आर बेसिकली 8 टाइप्स. फर्स्ट वन इज द प्रीमॅच्युअर ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन, देन प्रीमॅच्युअर व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन, PVC, PAC, ॲट्रियल फिब्रिलेशन, ॲट्रियल फ्लुटर, पॅराक्झिमल सुप्राव्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, PSVT, व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, VTAC, ventricular fibrillation and bradyarrhythmia. So these are the 8 types of arrhythmia. एक्झामला याच्याबद्दल काही विचारलं जात नाही, पण MCQ जर असतील तेव्हा मात्र यातलं काहीतरी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं ऑन MCQ बेस. थेरी एक्झामला यातलं काही विचारलं जात नाही, पण MCQ बेस एक्झाममध्ये तुम्हाला यातलं विचारलं जाऊ शकतं. सो लेट सी इन डिटेल द टाइप्स ऑफ अरेथमिया. सो फर्स्ट टाइप इज द प्रीमॅच्युअर ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन. अ कॉमन कार्डियक डिसअरेथमिया कॅरेक्टराइज बाय प्रीमॅच्युअर हार्टबीट ओरिजिनेट इन ॲट्रिया. ॲट्रिया जो आहे तो इररेग्युलरली म्हणजे गरज नसताना कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळं उद्भवणारा जो हार्टबीट आहे त्याला म्हटलं जातं प्रीमॅच्युअर ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन, आणि त्याच्यामुळं होणारा अरेथमिया जो असतो तो प्रीमॅच्युअर ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन अरेथमिया. असा फर्स्ट टाइप की जो ॲट्रिया गरज नसताना अननेसेसरी कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे उद्भवणारा हार्टबीट आणि त्याच्यामुळे होणारा अरेथमिया. सो प्रीमॅच्युअर ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन. देन प्रीमॅच्युअर व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन. सो एक्स्ट्रा हार्टबीट दॅट बिगिन in one of your heart two lower pumping chambers, that is ventricle. It is causes due to trace too much caffeine or nicotine or too much exercise. So premature ventricular जो आहे तो एक्स्ट्रा हार्टबीट आहे, म्हणजे ज्यावेळी तुम्ही स्ट्रेसमध्ये असता किंवा तुम्ही कॅफिनचं प्रमाण जास्त घेता, निकोटीनचं प्रमाण जास्त करता किंवा जास्त प्रमाणात एक्सरसाइज करता, त्यावेळी व्हेंट्रिकल जे आहेत ते पंप होतात आणि तो एक्स्ट्रा हार्टबीट जनरेट होतो आणि त्याच्यामुळे उद्भवणारा अरेथमिया आहे तो प्रीमॅच्युअर व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शनमुळे होणारा अरेथमिया. देन ॲट्रियल फिब्रिलेशन. इन्स्टेड ऑफ बीटिंग इन नॉर्मल पॅटर्न द ॲट्रिया बीट इररेग्युलर अँड टू फास्ट. ॲट्रियल फिब्रिलेशन म्हणजे काय, की जो एक नॉर्मल रिदमिसिटी आहे हार्टची ती न होता ॲट्रिया काय करतो, प्रमाणापेक्षा जास्त स्पीडने हार्टबीट जनरेट करायला सुरुवात करतो, त्याला म्हटलं जातं ॲट्रियल फिब्रिलेशन. देन ॲट्रियल फ्लुटर. सो इन ॲट्रियल फ्लुटर हार्ट अप्पर चेंबर दॅट इज ॲट्रिया बीट टू क्विकली. ॲट्रियल फ्लुटरमध्ये काय होतं, ॲट्रिया जे आहेत ते त्याच्या दिलेल्या वेळेपेक्षा लगेच बीट व्हायला सुरुवात करतात, म्हणजे लगेच पंपिंग ॲक्शन करायला सुरुवात करतात किंवा लगेच हार्टबीट जनरेट करायला सुरुवात करतात. त्या कंडिशनला म्हटलं जातं ॲट्रियल फ्लुटर. देन पॅराक्झोमल सुप्राव्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, PSVT. सो दिस PSVT इज अ एपिसोड ऑफ रॅपिड हार्ट रेट दॅट स्टार्ट इन पार्ट ऑफ हार्ट अबाव द व्हेंट्रिकल. पॅराक्झोमल मीन्स फ्रॉम टाइम टू टाइम. सो PSVT पॅराक्झोमल सुप्राव्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया म्हणजे काय, रॅपिड हार्ट रेट जनरेट होणं, व्हेंट्रिकलच्या वरचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये रॅपिड फास्ट हार्टबीट जनरेट होणं, टाइम टू टाइम, जराही वेळेचा मध्ये गॅप न पडता जे फास्ट हार्टबीट जनरेट होतात त्याला म्हटलं जातं PSVT पॅराक्झोमल सुप्राव्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया. देन व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया. सो रॅपिड हार्ट रिदम ओरिजिनेट इन लोअर चेंबर. रॅपिड फास्ट हार्टबीट जे व्हेंट्रिकलमध्ये जनरेट होतात त्याला म्हटलं जातं व्हेंट्रिकल टॅकिकार्डिया. म्हणजे व्हेंट्रिकल स्वतः फास्ट प्रमाणात कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन करायला सुरुवात केल्यामुळे फास्ट हार्टबीट जनरेट होतात, त्याला व्हेंट्रिकल टॅकिकार्डिया असं म्हटलं जातं. देन व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशन.
So ventricular fibrillation, or it is called as VFib, is considered that most serious cardiac rhythm disturbance. So ventricular fibrillation हे सगळ्यात सिरियस असं कार्डियक डिसअरिथमिया असं म्हटलं जातं. ओके, देन ब्रॅडिकार्डिमियाज, these are the slow heart rhythm. ब्रॅडिकार्डिया म्हणजे हार्टबीट जे आहेत ते स्लो होणं, विच मे अराइज फ्रॉम डिसीज इन द हार्ट इलेक्ट्रिकल कंडक्टिंग सिस्टीम. सो हार्टची कंडक्टिंग सिस्टीम आहे ती डिसफंक्शनिंग झाल्यामुळे तुमचे हार्टबीट स्लोवर होतात, त्याला म्हटलं जातं ब्रॅडी अरेथमियाज. अरेथमिया ब्रॅडिकार्डियामुळे होणारा अरेथमिया त्याला म्हटलं जातं ब्रॅडी अरेथमिया, कारण तुमचे हार्टबीट जे आहेत ते कम्प्लिटली काय होऊन जातात, स्लो होऊन जातात, आणि त्याच्यामुळे तुम्ही अरेथमिक कंडिशनला फेस करता, त्याला ब्रॅडी अरेथमिया म्हटलं जातं. सो दीज आर द टाइप्स ऑफ अरेथमिया, 8 टाइप्स ऑफ अरेथमिया. The next is antiarrhythmic drugs, that is classification. So what is mean by antiarrhythmic drug? So drug used to regulate arrhythmic or irregular contraction of cardiac muscle of the heart, that is called as the antiarrhythmic drugs. Antiarrhythmic drugs म्हणजे काय, असे ड्रग की जे अरेथमिक कंडिशन रेग्युलेट करण्यासाठी किंवा हार्टच्या कार्डियक मसलचे जे इरेग्युलर कॉन्ट्रॅक्शन होतं हार्टच्या कार्डियक मसलचं, ते रेग्युलेट करण्यासाठी जे ड्रग्स यूज केले जातात त्याला म्हटलं जातं अँटी अरेथमिक ड्रग्स. देन व्हॉट इज द क्लासिफिकेशन ऑफ द अँटी अरेथमिक ड्रग्स? सो अँटी अरेथमिक ड्रग्स आर क्लासिफाईड into 4 class. First one is the membrane stabilizing agent, which is also called as the sodium channel blockers. Then drug causing beta adrenergic blockade. Then third one, drug that prolong the duration of cardiac action potential. And fourth one, calcium channel blocker. ओके, सो फर्स्ट क्लास इज द मेम्ब्रेन स्टॅबिलायझिंग एजंट और सोडियम चॅनल ब्लॉकर. जे सोडियमचे चॅनल आहेत की ज्याच्याद्वारे सोडियम आतमध्ये येतो आणि बाहेर जातो, ते चॅनल जे ड्रग ब्लॉक करतात त्यांना म्हटलं जातं मेम्ब्रेन स्टॅबिलायझिंग एजंट किंवा सोडियम चॅनल ब्लॉकर. सो एक्झाम्पल आर क्विनिडिन, प्रोकेनामाइड, diazopyramide, then phenytoin, lignocaine, hydrochloride. Okay, then drug causing beta adrenergic blocker. So beta adrenergic receptor जे प्रेझेंट असतात त्यांना ब्लॉक करणारे जे ड्रग आहेत त्यांना म्हटलं जातं ड्रग causing beta adrenergic blockade. So example as propranolol and some other drugs. Then drugs that prolong the duration of cardiac action potential. So जे हार्ट ऍक्शन पोटेन्शियल जनरेट करतात त्याचा कालावधी वाढवणारे जे ड्रग्ज आहेत त्यांना म्हटलं जातं ड्रग्स that prolong the duration of cardiac action potential. So example are amiodarone. Then calcium channel blocker, कॅल्शियमचे चॅनल, कॅल्शियमची एंट्री आणि एक्झिट ज्या चॅनलद्वारे होते त्यांना ब्लॉक करणारे जे ड्रग्ज आहेत त्यांना म्हटलं जातं कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्स. दीज आर कॉल्ड एज द व्हेरापॅमिल. एक्झाम्पल इज द व्हेरापॅमिल. सो व्हॉट इज मीन बाय अँटी अरेथमिक ड्रग? ड्रग यूज टू रेग्युलेट अरेथमिक और irregular contraction of cardiac muscle of the heart is called as the anti-arrhythmic drugs. Then classification, 4 class: membrane stabilizing agent, also called as the sodium channel blocker, drug causing beta adrenergic blockade, drug that prolong the duration of cardiac action potential, and fourth one the calcium channel blockers. Okay, so these are the anti-arrhythmic drugs and their classification. Then let's see in details about the anti-arrhythmic drugs. Okay, so first is the Lidocaine. Okay, so this Lidocaine we have already studied in one chapter, that is local anesthetic. Local anesthetic मध्ये तुम्ही Lidocaine बघितला आहे, Lidocaine आणि Lignocaine. ओके, तोच हा Lidocaine आहे. सो Lidocaine इज अ सिंथेटिक अमायनो इथाइल अमाइड. हा जो सिंथेटिक आहे अमायनो इथाइल अमाइड, कारण त्याच्यामध्ये इथे हे स्ट्रक्चर आहे Lidocaine चं, याच्यामध्ये अमायनो आहे, इथाइल ग्रुप आहे आणि अमाइडची चेन आहे, म्हणून त्याला अमायनो इथाइल अमाइड क्लास मधला येतो. सो याच्यावरती तुम्हाला MCQ येऊ शकतो. Lidocaine is belong to dash dash class, that is Lidocaine is the dash dash derivative, it is the amino ethyl amide derivative exhibiting local anesthetic and anti-arrhythmic activity. मी आताच तुम्हाला सांगितलं की याच्या आधी हा तुम्हाला ड्रग झालेला आहे तो म्हणजे लोकल अॅनास्थेटिक मध्ये तुम्ही हा ड्रग ऑलरेडी याच्या आधी स्टडी केला गेलेला आहे. सो हा लोकल अॅनास्थेटिक आणि त्याचबरोबर लोकल अॅनास्थेटिक सोबत हा अँटी अरेथमिक ऍक्टिव्हिटी सुद्धा प्रोड्यूस करतो. का तर हा सोडियम चॅनल ब्लॉक करतो, त्याच्यामुळे हा अँटी अरेथमिक ऍक्टिव्हिटी प्रोड्यूस करतो. ओके,
So this is the structure of the lidocaine. Then what are the physical properties of this lidocaine? So this lidocaine is occur as a white or yellow colored crystalline powder with specific odor. So हा व्हाईट किंवा थोडासा येलो कलर मध्ये क्रिस्टलाइन पावडर फॉर्म मध्ये अवेलेबल असतो आणि त्याला स्वतःचा असा स्पेसिफिक वेगळा असा काय असतो ओडर असतो. Then it is soluble in chloroform and alcohol as it is consist amino ethyl and amide group. So it is does not soluble in water, so it is soluble in क्लोरोफॉर्म अँड अल्कोहोल. क्लोरोफॉर्म आणि अल्कोहोल मध्ये तो काय झालेला आहे कम्प्लिटली सोल्युबल आहे. इट डिझॉल्व इन ऑइल्स, त्याचबरोबर तो ऑइल मध्ये काय होऊन जातो डिझॉल्व होऊन जातो. सो दीज आर द थ्री फिजिकल प्रॉपर्टी ऑफ द लिडोकेन. दॅट इज इट ऑकर एज अ व्हाईट और येलो कलर क्रिस्टलाइन पाउडर विथ स्पेसिफिक ओडर. देन सेकंड, इट इज सोल्युबल इन क्लोरोफॉर्म अँड अल्कोहोल. देन थर्ड वन, इट डिझॉल्व इन ऑइल्स. ओके. Then stability and storage condition, which is very important from exam point of view. It should be stored at 25 degree Celsius. एक स्पेसिफिक टेम्परेचरला त्याला स्टोअर करायचं ते म्हणजे 25 डिग्री सेल्सिअसला. मे बी एक्सपोज टू टेम्परेचर लिमिट टू 40 डिग्री सेल्सिअस. आणि 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत तो जो एक्सपोज झाला तरी चालू शकतो, तो तोपर्यंत स्टेबल असतो. 25 डिग्री सेल्सिअस टू 40 डिग्री सेल्सिअस या रेंजमध्ये आपण त्याला स्टोअर करू शकतो. द इंजेक्शन अँड सोल्युशन शुड नॉट बी फ्रोझन. जे लिडोकेनची इंजेक्शन्स आहेत किंवा लिडोकेनचा सोल्युशन फॉर्म आहे त्याला फ्रोझन म्हणजे त्याला फ्रीज मध्ये किंवा अति थंड ठिकाणी त्याला ठेवायचं नाहीये. सोल्युशन शुड बी प्रोटेक्टेड फ्रॉम एक्स्ट्रीम हीट. त्याचबरोबर सोल्युशन जे आहे त्याला एक्स्ट्रीम हीट उष्णतेपासून त्याला काय करायचंय वाचवायचंय. बिकॉज इट इज स्टेबल अंडर सजेस्टेड स्टोरेज कंडिशन. कारण हे दिलेली जी स्टोरेज कंडिशन आहे त्याच्यामध्ये तो कसा असतो व्यवस्थित स्टेबल असतो. तो इट शुड बी स्टोअर ॲट 25 डिग्री सेल्सिअस अँड इट मे बी एक्सपोज टू टेम्परेचर लिमिट टू 40 डिग्री सेल्सिअस. The injection and solution should not be frozen. The solution should be protected from extreme heat. It is stable under suggested storage condition. So this is the ideal stability and storage condition for the lidocaine. Then what are the uses? So it is excellent local anesthetic. हा local anesthetic आहे which is useful for surface nerve block and infiltration anesthesia. Anesthesiaचे जे वेगवेगळे टाईप आहेत त्याच्यामध्ये surface nerve block आणि infiltration anesthesia याच्यासाठी आपण लिडोकेनला यूज करू शकतोय. इट इज ऑल्सो युजफुल इन ट्रीटमेंट ऑफ कार्डियक अरिथमिया. जो काय कार्डियक अरिथमिया आहे वेगवेगळ्या प्रकारचे त्या कार्डियक अरिथमियाच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा आपण या लिडोकेनला यूज करू शकतोय. सो युजेस, देर आर टू युजेस. फर्स्ट, इट इज एक्सलंट लोकल अॅनास्थेटिक विच इज युजफुल फॉर सरफेस अँड नर्व ब्लॉक एज वेल एज इन्फिल्ट्रेशन अॅनास्थेसिया. Second, it is useful in treatment of cardiac arrhythmia. Okay, then what are the pharmaceutical formulation? So it is available in gel, spray, cream, solution and injections form. Okay, so marketed मध्ये available form कोणते कोणते आहेत तर लिडोकेन जेल आहे, लिडोकेन स्प्रे आहे, लिडोकेन क्रीम आहे आणि लिडोकेन सोल्युशन आहे आणि लिडोकेन injections आहेत. So these are the pharmaceutical formulation of the lidocaine. Then brand names, so brand names are the Candid O, Aesthesia and Cutica. So three brand names I have mentioned. So Candid O, Aesthesia and Cutica, and these are the brand names for the lidocaine. So this is regarding the lidocaine. Okay, the next compound is Flacconide. Okay, so next compound is Flacconide. Okay, so this is the structure of this Flacconide. So Flacconide is a potent anti-arrhythmic agent. हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आणि इफेक्टिव्ह पोटंट असा Flacconide हा anti-arrhythmic agent आहे which is efficient for various ventricular atrial arrhythmia and tachycardia. कारण जे 8 प्रकार आहेत कार्डियक अरिथमियाचे त्याच्यापैकी ऑलमोस्ट सगळ्या अरिथमिक टाईपवर हा काय होतो इफेक्टिव्ह होतो. मग व्हेंट्रिक्युलर अरिथमिया असेल, ॲट्रियल अरिथमिया असेल किंवा टॅकिकार्डिया असेल त्याच्यावरती हा पोटंट आहे, अतिशय इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे फ्लेकेनाइड हा पोटंट अँटी अरिथमिक एजंट आहे. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ फ्लेकेनामाइड. ओके, इट contain almost about 6 molecule of the fluorine. Okay, so what are the physical property of this flecainide? So this flecainide is occur as a white or almost white crystalline powder. white किंवा थोडासा completely white crystalline powder form मध्ये तो फ्लेकेनाइड काय असतो अवेलेबल
आहे. सो इट इज हायग्रोस्कोपिक इन नेचर. तो कसा आहे, हायग्रोस्कोपिक नेचर आहे, म्हणजे वॉटर किंवा मॉइश्चरच्या एअर मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो खराब होऊ शकतो. सो ती आपल्याला स्टोरेजच्या वेळेला कंडिशन ध्यानात ठेवायची आहे. सो इट इज सोल्युबल इन वॉटर अँड इथेनॉल अँड सोल्युबल इन डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. सो वॉटर, इथेनॉल अँड डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड या 3 गोष्टींमध्ये फ्लेकेनाइड हा काय आहे, सोल्युबल आहे. सो फिजिकल प्रॉपर्टी ऑफ फ्लेकेनाइड, 3 फिजिकल प्रॉपर्टी. फर्स्ट, इट ऑकर ॲज अ व्हाईट or almost white crystalline powder. Second, it is hygroscopic in nature. Third one, it is soluble in water and ethanol, then soluble in dilute hydrochloric acid. Okay. Then stability and storage condition, it should be stored in tightly closed container away from the light. So आपल्याला tightly closed container मध्ये, म्हणजे ज्या कंटेनर मधून मॉइश्चर किंवा एअर आतमध्ये जाणार नाही अशा कंटेनर मध्ये आणि लाईट पासून दूर असं आपल्याला त्याला स्टोअर करायचं आहे. सो स्टोरेज कंडिशन फॉर दिस फ्लेकेनाइड इज इट शुड बी स्टोअर इन tightly closed container and away from the light. Then what are the uses of this flecainide? So this flecainide is potent antiarrhythmic drugs. आपण वरतीच बघाशी बघितलं की सर्व प्रकारच्या अरेथमियावरती हा इफेक्टिव्ह असल्यामुळे त्याला अँटी अरेथमिक ड्रग्स, पोटंट अँटी अरेथमिक ड्रग म्हणून यूज केलं जातं. इट इज यूज फॉर प्रिव्हेंटिंग सर्टन इरेग्युलर हार्टबीट फ्रॉम द रिटर्निंग. सो कंटिन्युअस, म्हणजे काही वेळेला काय होतं, अरेथमिया हा ट्रीट केला की पुन्हा उद्भवतो. सो ते रिटर्निंग आहे की इरेग्युलर हार्टबीट कंटिन्युअस ते तुम्हाला ती कंडिशन उद्भवत राहणं, ती ट्रीट करण्यासाठी आपण फ्लेकेनाइड यूज करू शकतो. इट इज प्रिस्क्राईब फॉर पेशंट हॅव्हिंग लाईफ थ्रेटनिंग अरेथमिया लाईक सस्टेन व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया. लाईफ थ्रेटनिंग अरेथमिया म्हणजे की असा अरेथमिया की ज्याच्यामुळे पुढं डेंजरस कंडिशन पेशंटला उद्भवू शकते, जसा की व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, सस्टेन व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया. सो त्याच्या ट्रीटमेंटसाठी आपण हा फ्लेकेनाइड यूज करू शकतो. सो देर are 3 uses. First, flecainide is used as an antiarrhythmic drugs. Second, it is used for preventing certain irregular heartbeat from returning. Then third, it is prescribed for the patient having life-threatening arrhythmias like sustained ventricular tachycardia. The next, pharmaceutical formulations. So what are the pharmaceutical formulations? So it is available as a tablet and injection. So दोन फॉर्म मध्ये अवेलेबल आहे हा ड्रग, तो म्हणजे टॅबलेट आणि इंजेक्शन फॉर्म मध्ये. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन आर फ्लेकेनाइड tablets and flaconides injection. Then brand names, what are the brand names of this flaconide? So flacarite and tambocar. So there are 2 brand names. There is flacarite and tambocar are the 2 brand names of these flaconides. Okay, so this is regarding the flaconide. Then last drugs, that is verapamil. Okay, so verapamil, so this is the structure of this verapamil. So this is the particularly calcium channel blocker drugs we have seen in classification. Okay, so this verapamil is occur as white powder, simple white powder form मध्ये हा verapamil available आहे. It is odorless, तो odorless आहे. Then it is soluble in water. जर त्याची solubility आपण चेक केली तर तो water मध्ये easily soluble होऊन जातो. And it aqueous solution is acidic in nature. Aqueous solution is acidic in nature म्हणजे काय, जर verapamil आपण water मध्ये dissolve केला certain quantity तर त्याचा aqueous solution तयार होतं आणि त्याचा जर pH आपण चेक केला तर तो काय असतो, acidic असतो. So its aqueous solution is acidic in nature. So what are the physical property? There are 4 physical property, that is it occur as a white powder. Second, it is odorless. Third one, it is soluble in water. Fourth one, its aqueous solution is acidic in nature. So these are the physical property of this verapamil. Then second, stability and storage condition. So it should be stored in tightly closed container and away from light. So जशी बाकीच्या ड्रगची स्टोरेज कंडिशन होती की व्यवस्थित क्लोज कंटेनर मध्ये मॉइश्चर एअर पासून प्रिव्हेंट करून आणि लाईट पासून प्रिव्हेंशन, अशा प्रकारे आपण त्याला स्टोरेज कंडिशन वापरायची आहे. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन, इट शुड बी स्टोर इन टाइटली क्लोज कंटेनर अवे फ्रॉम द लाईट. So uses, what are the uses of this verapamil? So it is selective calcium antagonist. So हा calcium channel blockers आहे and block the entry of calcium ion. आणि त्याच्यामुळे तो काय करतो, कॅल्शियम आयनची जी एंट्री आहे की जे कॅल्शियम आयन काय करतो, हार्टबीट वाढवतो, त्याची एंट्री तो ब्लॉक करतो इन मायोकार्डियल सेल. मायोकार्डियल सेलमध्ये कॅल्शियमची एंट्री तो ब्लॉक करतो. दस इट ऍक्ट ॲज अ अँटी अरेथमिक एजंट. कॅल्शियम हा हार्टबीट वाढवतो आणि त्याच्यामुळे कॅल्शियमची एंट्री हा verapamil ब्लॉक करत असल्यामुळे तो अँटी अरेथमिक एजंट म्हणून ऍक्ट होतो. सो व्हॉट आर द युजेस ऑफ
this verapamil? It is selective calcium antagonist. It block the entry of calcium ion in myocardial cell. हार्टच्या ज्या सेल आहेत त्याच्यामध्ये तो कॅल्शियमची एंट्री थांबवतो. सो इट ऍक्ट एज अ अँटीअरिथमिक एजंट. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन कोणकोणत्या फॉर्ममध्ये हा verapamil अवेलेबल आहे? सो इट इज अवेलेबल इन टॅबलेट्स अँड इंजेक्शन्स फॉर्म. दॅट इज verapamil tablets and verapamil injections. Okay, then what are the brand names? Brand names are Calaptin 80 and Isoptin SR. So there are two brand names I have mentioned, that is Calaptin 80 and Isoptin SR. Okay, so these are the short unit, that is anti-arrhythmic agent, which we have ended. इथं आपला anti-arrhythmic agent हे युनिट काय झालेलं आहे, जे छोटंसं युनिट होतं ते एंड झालेलं आहे. इथून पुढची युनिट ही अशी छोटी छोटी आहेत. अँटी अरेथमिक असेल, अँटी हायपरटेन्सिव्ह असेल, विटॅमिन्स असतील, स्टिरॉइड्स असतील, ही सगळी युनिट जी आहेत ती छोटी छोटी आहेत. सो त्या प्रकारची ती आपण एंड करत जाऊ आणि आपला सिलेबस तिथे संपून जाईल. सो अजून 3-4 युनिट राहिलेली आहेत, ती लवकरच आपण एंड करू. ओके, सो हिअर वी एंड अप विथ अवर युनिट, दॅट इज अँटी अरेथमिक एजंट. सो याच्यामधलं काही कळलं नसेल किंवा काही समजलं नसेल तर मला विचारा, मी तुमचे डाऊट्स क्लिअर करेन. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.